वॉल्ट विटमन यांच्या अ सॉंग ऑफ द ओपन रोड कवितेची मराठीत ओळीनुसार व्याख्या. A foot and light-hearted I take to the open road. मी पायात पाय घालून आणि हलक्या मनाने उघड्या रस्त्यावर चालू लागलो आहे. व्याख्या. कवी जीवनाच्या प्रवासाला आनंदाने आणि निर्धास्तपणे सुरुवात करतो. 2. Healthy, free, the world before me. मी स्वस्थ आहे, स्वतंत्र आहे आणि माझ्या पुढे संपूर्ण जग आहे. कवी स्वतःला निरोगी आणि स्वतंत्र मानतो आणि त्याच्या पुढे असलेल्या असीम जगाच्या संधींचा विचार करतो. The long brown path before me leading wherever I choose. माझ्या समोरचा लांब तपकिरी रस्ता मला जिथे हवे तिथे नेऊ शकतो. व्याख्या. जीवनाच्या अनेक शक्यता असलेल्या रस्त्याचे वर्णन केले आहे जिथे कवी स्वतःची दिशा निवडू शकतो. 4. Henceforth I ask not good fortune, I myself am good fortune. आता मी चांगल्या नशिबाची मागणी करत नाही कारण मी स्वतःचे माझे नशीब आहे. व्याख्या. कवी स्वतःवर विश्वास ठेवतो आणि त्याला आता बाहेरून नशिबाची गरज वाटत नाही. 5. Henceforth I whimper no more, postpone no more, need nothing. आता मी अधिक रडणार नाही, विलंब करणार नाही आणि मला काहीच हवे नाही. कवी आता कुठल्याही खेदात किंवा इच्छेत गुंतत नाही, तो संपूर्ण समाधानी आहे. Done with indoor complaints, libraries, querulous criticisms, घरातल्या तक्रारी, ग्रंथालय आणि त्रासदायक ठिकाणापासून मी मुक्त झालो आहे. व्याख्या. कवीने आता चिंतनातून आणि टीकेतून स्वतःला मुक्त केले आहे जे त्याला प्रवासात अडवणारे होते. Strong and content, I travel the open road. मजबूत आणि समाधानी होऊन मी उघड्या रस्त्यावर प्रवास करतो. व्याख्या. कवी आता मानसिक आणि शारीरिक दृष्ट्या मजबूत आणि पूर्ण समाधानी आहे. 8. The earth that is sufficient. पृथ्वीच माझ्यासाठी पुरेशी आहे. व्याख्या. कवीला जीवनात फक्त निसर्ग आणि पृथ्वीच पुरेशी आहे, त्याला जास्त काही नको आहे. 9. I do not want the constellations any nearer. मला तारे आणखी जवळ हवे नाहीत. कवीला बाहेरील गोष्टी जशा की तारे आणखी जवळून अनुभवण्याची इच्छा नाही, त्याला फक्त पृथ्वीवर समाधान आहे. 10. I know they are very well where they are. I know they suffice for those who belong to them. मला माहित आहे की ते जिथे आहेत तिथेच चांगले आहेत आणि ज्यांना त्यांचा संबंध आहे त्यांच्यासाठी ते पुरेसे आहेत. कवीला माहित आहे की जीवनातील मोठ्या गोष्टी त्यांच्या जागी चांगल्या आहेत आणि त्याच्याशी त्याचा काही संबंध नाही. Other. Still here I carry my old delicious burdens. तरीही मी माझ्या जुन्या मायकियार गोड ओझ्यांना सोबत घेऊन जातो. व्याख्या. कवी अजूनही आपल्या जुन्या आठवणी आणि जबाबदाऱ्या स्वतः सोबत घेऊन जातो. 12. I carry them, men and women. I carry them with me wherever I go. मी पुरुष आणि स्त्रियांना माझ्या सोबत घेतो जिथे जाईन तिथे. व्याख्या. की आपल्या अनुभवामध्ये आलेल्या व्यक्ती आणि त्यांच्या आठवणींना कायम सोबत ठेवतो. I swear it is impossible for me to get rid of them. I am filled with them, and I will fill them in return. मला शपथ आहे की मला त्यांच्यापासून सुटका होणे अशक्य आहे कारण मी त्यांच्याने भरलेलो आहे आणि त्यांच्याशी देणं घेणं चालूच राहील. व्याख्या. कवी आपल्या अनुभवामुळे समृद्ध आहे आणि तो त्यांना कधीच विसरू शकत नाही, उलट त्यांनाच परत काहीतरी देईल. कविता स्वातंत्र्य, आत्मनिर्भरता आणि निसर्गाच्या सानिध्यातील जीवनाच्या अपार शक्यता यांचा उत्सव साजरा करते.